मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांच्या भाषणात मागच्या काही दिवसांपासून सातत्याने पीएम विश्वकर्मा योजनेचा उल्लेख होतोय। विश्वकर्मा समाजासाठी बनवण्यात आलेली ही योजना नेमकी काय आहे, काय काय लाभ मिळू शकतात, कसा अर्ज करायचा या सर्वांबाबत जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये। पीएम विश्वकर्मा योजना ही देशातील विश्वकर्मा समाजासाठी आत्मनिर्भर भारत या कॅटेगरी मार्फत राबवण्यात येत असलेली योजना आहे। पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 15 ऑगस्ट 2023 रोजी या योजनेची घोषणा केली होती। या योजनेला पीएम विश्वकर्मा कौशल सन्मान योजना किंवा विश्वकर्मा श्रम सन्मान योजना असंही म्हणतात। विश्वकर्मा समाजाअंतर्गत मोडणाऱ्या जवळपास 140 जातींचा समावेश सदर योजनेत करण्यात आलाय। या समाजात मोडणाऱ्या देशभरातील कारागीर आणि शिल्पकारांची कौशल्य क्षमता वाढवणे हा याचा मुख्य उद्देश आहे। तर सुतार, नाविक, लोहार, कुलपांचे कारागीर, सोनार, कुंभार, मूर्तिकार, मोची, टेलर, धोबी, मच्छीमार, हातोडा इत्यादी किट बनवणारे कारागीर, झाडू बनवणारे कारागीर, लहान मुलांची खेळणी बनवणारे कारागीर, वारीक म्हणजेच सलूनमध्ये काम करणारे कारागीर, हस्तकला कारागीर आदी विविध समाजात कारागिरांचा यात समावेश होतो। या योजनेच्या माध्यमातून संबंधित कामगारांना आधुनिक उपकरण व डिझाईनची माहिती देण्यात येणार आहे। तसेच पारंपरिक कामगारांना आधुनिक यंत्र उपकरण खरेदीसाठी आर्थिक सहाय्य देण्यात येणार आहे। याशिवाय कामगारांसाठी सामान्यतः 2 प्रकारचे कौशल्य विकास अभ्यासक्रम घेण्यात येणार आहेत। यामध्ये मूलभूत आणि प्रगत असे विभाग करण्यात आलेत। हे प्रशिक्षण घेत असताना प्रशिक्षण घेणाऱ्याला स्टायपेंड देखील दिलं जाणार आहे। गोव्यात या योजनेचा शुभारंभ झाला असून मुख्यमंत्री सातत्याने याचा लाभ घेण्याबाबत बोलत असतात। कारागीर आणि छोट्या व्यावसायिकांना या योजनेचा मोठा फायदा होऊ शकतो। पारंपरिक व्यवसाय करत असलेल्या कामगारांकडे कौशल्य असेल आणि त्यांच्याकडे भांडवल नसेल तर अशा परिस्थितीत त्यांना बाजारपेठ मिळवून देण्यासाठी ही योजना उपयुक्त असेल। आधार कार्ड, पॅन कार्ड, मोबाईल क्रमांक, ईमेल आयडी, पासपोर्ट आकाराचा फोटो, जातीचा दाखला, बँक पासबुक इत्यादी कागदपत्र या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमच्याकडे असण्याची आवश्यकता आहे। पंतप्रधान विश्वकर्मा योजनेच्या पहिल्या टप्प्यामध्ये अर्जदार लाभार्थ्यांना 1 लाखांपर्यंत कर्ज दिलं जाईल। यावरील व्याजदर कमाल 5% असेल। त्यानंतर दुसऱ्या टप्प्यात कामगारांना वाढीव 2 लाखांपर्यंत सवलतीचं कर्ज देण्यात येईल। कर्ज परतफेड केल्यानंतर कामगारांना पीएम विश्वकर्मा योजनेच्या माध्यमातून पीएम विश्वकर्मा प्रमाणपत्र आणि ओळखपत्र बहाल करण्यात येईल। सर्व गोष्टींसह थोडीफार मदत म्हणून कामगारांना आधुनिक उपकरण खरेदी करण्यासाठी 15,000 रुपयांची आर्थिक मदत सुद्धा केली जाणार आहे। पीएम विश्वकर्मा योजनेसाठी ऑनलाईन रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू झालेली असून सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थ्यांना कामगारांना गावातील सामायिक सेवा केंद्रात नोंदणी करावी लागेल। त्यानंतर कामगारांची पात्रतेनुसार 3 स्तरांनंतर अंतिम निवड करण्यात येईल। पीएम विश्वकर्मा योजनेच्या कार्यपद्धतीत राज्य सरकार मदत करेल, परंतु यासाठीचा संपूर्णतः खर्च केंद्र शासनाकडून करण्यात येईल।